आता जर दर वाढला आता काय उन्हाळ्या पण म्हणतात की 40 रुपये पण दर जाईल. तेवढा जर दर गेला तर माझी कालवड 1.5 लाख तर पुढे विकेल. 1.5 ते 2 लाखाच्या आसपास अशा कालवडीत नाही. सुरुवात करताना 1-2 गाई घ्या आणि परत 2-3 कालवडी घ्या. सुरुवातीला त्या 2-3 कालवडी गाभण घ्या, परत अजून 1-2 कालवडी घ्या. आता अनुभव तर नसणारच आहे सुरुवात करताय म्हणजे. त्या 2-3 कालवडमध्ये काय अडचण येईल त्याला तुम्ही त्यातून सामोरे जावा. ती कालवड गाभण घालवा. जर गाभण नाही गेलं तर त्याच्यावर ट्राय करा पूर्णपणे. ते गाभण गेल्यावर दुसऱ्या 2-3 कालवड घ्या अजून. असं करत रुटीन करून जाऊ शकता आणि अनुभव येत राहील. जरी लॉस झाला तर आता 1-2 कालवडीत काय असं मनावाचं लॉस होणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या मराठमोळ्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यातील सरकुली या गावामध्ये आलेलो आहे. आज या तरुणाला भेटण्यासाठी आज आपण आलेलो आहे. मित्रांनो, शेतीला जोडधंदा म्हणून आपण अनेक व्यवसाय करतो. म्हणजे त्यामध्ये पशुपालन असेल, दुग्ध उत्पादन असेल किंवा शेळीपालन असेल, या व्यवसायातून सगळ्यात जास्त आपल्याला उत्पादन मिळतंय म्हटलं तर दुग्ध उत्पादनातून मिळतं. त्यामध्ये काही जण काय करतात की जर्सी पालन करून त्यातून दुधातून उत्पादन मोठ्या प्रमाणात नफा कमवतात. आणि आज आपण एका अशा तरुणाला भेटणार आहोत की ते सध्या आता काय करतोय की कालवडीपासून गाई तयार करते आणि ते विकतोय तो. मग यातून त्याला वर्षाला 8 ते 10 लाख रुपये इतका नफा होतोय. आणि कालवडी पालन खरोखरच परवडतंय का, या तरुणाकडून आज आपण माहिती जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे ते कालवडीचं संगोपन करत आहेत आणि त्यातून त्यांना निव्वळ नफा कसा राहतोय याबद्दल सविस्तर माहिती आज आपण त्या तरुणाकडून घेणार आहोत. की चला तर मग भेटूया आणि माहिती घेऊया त्या तरुणाकडून कशा प्रकारे त्यांनी संगोपन करत आहे. नमस्कार, सर्वप्रथम तुमचं शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपला परिचय द्या. नमस्कार, माझं नाव प्रवीण सुभाष भोसले, राहणार सरकुली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझ्या फार्मचं नाव प्रवीण डेअरी फार्म असं आहे. आपलं शिक्षण काय झालं? शिक्षण माझं BA झालेलं आहे. बरं. व्यवसाय निवडायचं कारण तर वडील तर करतच होते, पण आधीपासून लहानपणापासून आवड ह्यातच आता मोठं झालेलं आहे. त्यामुळे आवड तर होतीच. चांगला व्यवसाय आहे करायचं म्हणजे. जॉब करण्याचा जर व्यवसाय केला तर नक्कीच फायदेशीर राहू शकते. बरं, ही कालवडी पालनाचा व्यवसाय तुम्ही कधीपासून सुरुवात केली? जवळजवळ वडील 2005 पासून करत आहेत, पण मी आता या 3-4 वर्षातून प्रोफेशनल म्हणून करायला लागलोय. बरं. तुमची संकल्पना वेगळी आहे जरा. बरेच जण डेअरी फार्म सुरुवात करतात दुग्ध व्यवसायासाठी, यातून उत्पन्न भरपूर मिळतं. तर तुम्ही कालवडी पालन चालू केलेलं आहे. कालवडी तयार करता, त्यापासून गाई तयार करून तुम्ही विकता. ही संकल्पना तुम्ही का निवडली, का डोक्यात आलं तुमच्या? तसं तर कालवड पालन वडीलच करत होते सुरुवातपासून. आणि गायचं कसं सकाळी धार काढावं लागणार, संध्याकाळी धार काढावं लागणार, त्यात माणूस गुंतून राहते. तसं गायचं बी चांगलं आहे, तसं काय गायचं हे नाही, पण गुंतून राहते. तेव्हा वडील कसं शेती बी जास्त होती आणि आम्ही लहान होतो, वडील एकटेच करायचे सगळे. त्यामुळे वडिलांनी सुरुवातीला कालवडच करत होते आणि मी बी आता 3 वर्षापासून कालवडच करतोय. आता ह्या वर्षी जे माझ्या कालवडे आहेत, माझ्यापेक्षा आता 12-13 कालवडे आहेत, ते मी त्यातले 5 विकणार आहे आणि बाकी ठेवणार आहे. सध्याला आता तुमच्याकडे किती कालवडी आहेत? सध्याला आता माझ्यापेक्षा सगळे टोटल जनावर म्हणलं तर माझ्यापेक्षा आता 16 आहेत. त्यातल्या 2 म्हशी आहेत, 2 गाय आहेत आणि 12 कालवडी आहेत. त्यातल्या तुमच्या घरचे किती आहेत आणि विकत किती घेतले? 5-6 कालवडी घरचे आहेत आणि बाकीच्या 5-6 काही विकत घेतलेले आहेत. बरं, ते विकत घेतलेले कालवडी आहेत ते कुठल्या जातीचे आहेत? HF जातीचे आहेत. HF सर्व HF जातीचे आहेत. बरं, विकत घेताना किती महिन्याचे असताना तुम्ही विकत घेतलेले? साधारण तसं मिळेल तसं घेतोय, चांगल्या क्वालिटीचं मिळेल तसं. पण सरासरी जर माझ्या 5-6 महिन्याच्या कालवडी घेतो मी लहान असता. 5-6 महिने कालवडी घेतो. कालवडी सांभाळताना तर घरच्या कालवडी परवडतात का विकत घेतलेल्या कालवडी परवडतात? तसं तर घरच्या अतिशय उत्तम होईल घरच्या केलेलं. कारण की घरच्या कालवडी सुरुवातीला जर आपण चांगलं नियोजन केलं, चांगलं जर त्याचं संगोपन केलं तर ती कालवड गाभण जायला त्रास करत नाही. चांगली त्याची वाढ होते, उंची अशी होते. जर तुम्ही विकत गेला तर ती म्हणजे कालवड अशी मनावाशी तयार नसते, तिचं मनावास संगोपन झालेलं नसते. त्यामुळे ती गाभण जायला त्रास करणार आणि मनावास तिची वाढ होणार नाही. रोजचं नियोजन कसं असतं तुमचं यांचं चाऱ्याचं वगैरे? दिवसाचं नियोजन म्हणलं तर माझ्यात चारा एक टाइमचा असतो. सकाळी जवळपास माझ्यात 5:30 ते 6 वाजता चारा पडतो सकाळचा. आणि सकाळचं कालवडींचं खाद्य हे सकाळीच पडतं आणि जे गाय दुधाव आहेत ते त्यांना 2 टाइम खाद्य असतं. त्यांना चारा पण एक टाइमच असतो. चारा एक टाइम, दुधाची गायला 2 टाइम खाद्य आणि कालवडीला सकाळी एकदाच खाद्य असते. एकदाच का टाकतो तुम्ही चारा? आता जर तुम्ही बाहेर साईडला गेला पंजाब साईडला, आता त्यांचं 30 लिटर 40 लिटरची गाय आहेत. तिकडे जर बघितलं तुम्ही तर त्यांचं नियोजन कसं एक टाइम चारा असते. आणि एक टाइम चारा तर पहिल्या मी 2 टाइम टाकत होतो, त्याच्या आधी 4 टाइम टाकत होतो. 4 टाइमपेक्षा 2 टाइम उत्तम आणि एक टाइम तर त्याच्यापेक्षा उत्तम. आता एक टाइम चारा टाकण्याचं फायदा म्हणलं तर कालवडीचं पोट सुटत नाही.
जंत होत नाहीत बऱ्यापैकी, रोज चांगला होते त्यांचा. आणि म्हणजे मालकाचा आणि कालवडीचा संबंध राहत नाही गायींचा. कारण की आता जर माझ्या गोट्यात जर तुम्ही 10च्या पुढे जर आला तर काय नसते, म्हणजे ते निवांत असते, ते मालकाचा त्यांचा काय संबंध नाही, ओरडायचं नाही. आता माझ्या गोट्यात 1-2 कालवडे आहेत, म्हणजे त्यांना ती अशी खोडच आहे, म्हणजे ते ओरडतात. बाकीचे कोणतेही कालवड त्यांना सकाळी आता आज टाकतोय मी 5:30 वाजता, दुसऱ्या दिवशी 5:30 वाजता टाकताना स्वतः ते ओरडत नाहीत, काय नाही त्यांचं. म्हणजे तुम्ही चाऱ्याची एक टाइम चाऱ्याची सवय किती महिन्यापासून कालवडीला लावली होती? तसं काय नाही, लहानपासून लावलेलं तर उत्तमच, म्हणजे काहीच त्रास देणार नाही. आणि जर मोठे असतील तर 1-2-3 दिवस ओरडतील, बाकीची काहीच अडचण येणार नाही. सकाळी तुम्ही एका कालवडीला साधारणतः किती चारा टाकता? साधारण म्हणजे चारा कसा आहे त्याच्यावर अवलंबून राहतं. जर समजा आता मी डीप मध्ये सांगतो तुम्हाला, एक समजा आता माझ्यापेक्षा आता कसं चालू आहे, माझ्यापेक्षा आता एक 10 किलो मुरगा जातो दिवसाला, आणि एक 2 ते 3 किलो ऊस जातो, आणि एक 2-3 किलो नेपेर जातं. आणि जर वायली वैरण असेल तर एक 3-4 किलो वायली वैरण जाते. मग मुरगास वगैरे तुम्ही काय वापरता नाही? हा, वापरते मुरगास चालू. म्हणजे आता आपण 5 टन मुरगास केलता, आणि ते आता संपत आले बॅग. त्याचे बरेच मुरगासाचे फायदे आहेत, वापरला पाहिजे शेतकरी मित्रांनी. बरं, विशेष असं पशुखाद्य काय वापरता तुम्ही त्यांना? पशुखाद्यामध्ये गायला दुधाची पेंड असते, आणि कालवडींना हिपरफेड असते. ते किती प्रमाणात टाकता एका कालवडीला तुम्ही? एका कालवडीला दिवसाला अर्धा किलो असते हिपरफेड. किती महिन्यापर्यंत तुम्ही अर्धा किलो टाकता? म्हणजे तसं जर तुमचं जर चारा नियोजन असेल, आता कसं होतं, आपल्या जी ब्रीड आहे नॉर्मल ब्रीड आहे ब्रीड, आणि जर आता पंजाब टाईपचं जर तिकडे ते 1 किलो टाकतात, 2 किलो टाकतात, कारण की त्यांची ब्रीड असते, त्यांची वाढ होती. आता समजा एक उदाहरण आपलं जर गावठी भाषेत द्यायचं म्हणलं तर आपली देशी कोंबडी आणि पिगू कोंबडी म्हणलं तर पिगू कोंबडीची वाढ चांगली होते, आणि ती देशी कोंबडी आहे तिला तुम्ही कधी जर खाद्य घातलं तर ते अशी नॉर्मल वाढ होणार. आणि आपली कालवडी जे आहेत ते तसं म्हणजे देशी कोंबड्याच मोडतात, ते प्युअर एचएफ नाहीत. आणि जर तुम्ही प्युअर एचएफला जेवढं खाद्य द्याल तेवढं त्याची वाढ होत राहील. आणि ह्या जे कालवडी आहेत माझ्यापेक्षा आता सध्याला एवढ्या म्हणजे प्युअर मध्ये नाहीत, साधारण तुम्ही 75% म्हणू शकता. आणि ह्याला जर तुम्ही खाद्य जास्त टाकलं, साधारण आता माझ्या 1.5 किलो मध्ये चांगली क्वालिटी आहे, म्हणजे जास्त तयारी बी नाहीत आणि जास्त खराबी नाहीत. ह्याच्यावर जर वाढवलं तर त्यांची चरबी लांगाव, आणि गाभण जायला त्रास होईल. बरोबर, जास्त चरबी येणं बी म्हणजे चांगलं गाभण जाण्यासाठी त्रास येते, वेळेवर बी त्रास होते, बरंच अडचणी येतात. मीडियम मध्ये राहिले पाहिजेत. आता जसं जर खराब वाट लागली तर थोडंफार पशुखाद्य वाढवतो, आणि जर तयार वाट लागली तर थोडंफार पशुखाद्य कमी करतो. पण मीडियम मध्ये म्हणलं तर अर्धा किलो दिवसाला पुरेसे. आणि जर ज्यावेळेस तुम्ही गाई भरता तिथून परत तुम्ही पशुखाद्य वाढवता का? तेवढंच नाही, साधारण 6 ते 7 महिने वाढवत नाही. 7 महिन्याच्या पुढे एक 1.5 किलो ते 2 किलो पर्यंत येतो दिवसाला. पण 1.5 ते 2 किलो चारा नियोजन हे प्रॉपर पाहिजे तुमचं. कारण की चारा नियोजन आता माझं तर वाटत तुम्ही जर न्यूज बघितलं तर 12 महिने माझा म्हणजे एकसारखा चारा असते, मी चेंज करत नाही कोणता. कारण की चेंज केल्यावर त्याच्या पोटाला ताण पडते, मनावर त्यांचं हे होत नाही. बरोबर आहे, चारा नियोजन चांगला पाहिजे, पशुखाद्य कमी लागणार. तर कालवडींची आजारी पडू नये म्हणून विशेष अशी काळजी काय घेता तुम्ही? विशेष अशी काळजी म्हणलं तर गोट्यामध्ये साफसफाई ठेवणे, घाण होऊ न देणे, गोचड नियंत्रण करणे. गोचड नियंत्रणामध्ये तुम्ही गोट्यातून फवारणी करू शकता, जेणेकरून माशा होणार नाहीत, डास होणार नाहीत, गोचड होणार नाहीत. फवारणी केलं तर काय अडचण येणार नाही. आणि जंत निर्मूलन करणं, जर तुमच्या आता समजा लहान कालवडे आहेत 1-2 महिन्यात, तर त्याला जन्मल्यापासून 15 दिवसाला 1 डोस झाला पाहिजे, जन्मल्यावर परत 15 दिवसांनी जन्मल्यावर 1 महिन्याने 1 डोस झाला पाहिजे. परत इंजेक्शनामार्फत का गोळ्यामार्फत? नाही, जर लिक्विड मध्ये दिलं तर रिझल्ट चांगला आहे त्याचा. लिक्विड म्हणजे पोटात गेलं पाहिजे लिक्विड, असं इंग्लिश मध्ये नाही. आणि परत महिन्याला जे लहान कालवडे आहेत एका महिन्यात, त्याला एक महिन्याला 6 महिन्यापर्यंत डोस दिला पाहिजे. 6 महिन्याच्या पुढे 3 महिन्याला डोस राहील. ते तुम्ही लिक्विड मध्ये देऊ शकताय, गोळ्यामध्ये देऊ शकताय, आणि इंजेक्शन बी करू शकताय. आणि जंत देतात, जंतचं निर्मूलन करताना औषध बदलून वापरलं पाहिजे, एक कंटिन्यू वापरायचं नाही. त्यात अल्बेंडाझोल आहे, फेल्बेंडाझोल आहेत, बरेच आहेत, ते वापरले पाहिजे तुम्ही डॉक्टरांशी संवाद करून. तुमची जी कालवड आहे तुम्ही किती महिन्यात भरता आणि त्याला सिमेंट कुठलं वापरता तुम्ही? किती महिन्यात भरायचं म्हणलं तर तसं नाही, ते वजन वाचते. साधारणपणे जर तुम्ही चांगलं नियोजन केलं, आता माझ्या गोट्यात जर म्हणला तुम्ही, तर साधारण मी 11 ते 12 महिन्यात भरवतो. आणि वजनावर 2.5 किलो वजन झालं की तुम्ही भरू शकताय. त्याच्या बॉडी वेट वरती ठरवतो, बॉडी वेट वर ठरतो. आता आपल्या जी म्हणजे तसं म्हणलं तर आता जे म्हणतात जे डॉक्टर आहेत ते 300 किलो म्हणतात, पण आपली कालवड जे क्रॉसमध्ये 75% ती लवकर 300 किलो होत नाही, तिचं वजन वाढते. माझं असं मत आहे की 12 महिन्याच्या आत कालवड गाभण गेली पाहिजे, तरच बेनिफिट आहे. जर 12 महिन्याच्या पुढे जर गाभण करायला गेलं तर ते तुमचा लॉस आहे पुढे जाऊन. तर सिमेंट भरताना तुम्ही कुठलं सिमेंट वापरता त्यामध्ये? सिमेंट भरताना सध्याला मी आता बायपचं वापरत आहे. पुढे जाऊन आता जे माझ्या लहान कालवड आहेत, कसं माझ्या गोट्यात आता 10 कालवड मोठे आहेत आणि 3-4 कालवड लहान आहेत, जेणेकरून वर्षभराचं रुटीन चालू राहील. विकायला म्हणू शकता, किंवा दुधावर जर आले तर सगळे सोबत येऊन म्हणून. जे आता माझ्या लहान कालवडे आहेत त्यांना मी सेक्सल सिमेंट टाकणार आहे, एबीएसचं किंवा डायनमार्क टाकेन. आणि जे आता माझ्या मोठ्या कालवडे आहेत त्यांना मी बायपचं वापरलेलं आहे. बायपचं सिमेंट वापरतो तुम्ही, त्यातून फायदा काय आहे, पुढे काय होऊ शकतो? फायदा काय
बाकीच्या सिमेंटमध्ये आणि बाहेरच्या सिमेंटमध्ये काय फरक आहे? फायदा तर भरपूर फायदा आहे. हम्म. तर आता समजा माझ्या गोट्यात जर आता माझी 20 लिटरची गाय आहे, कालवड म्हणू शकता, किंवा तिने 20 लिटर दूध दिलं आणि तिला मी चांगल्या क्वालिटीचं सिमेंट भरलं, तर तिच्या 3-4 लिटर दूध वाढू शकते. आणि मी त्या बुलवर जे मी बुल निवडलाय ती भरवण्याला, ती बुल बघून सांगू शकतो की मी जी कालवड होणार आहे ती काय लिटर दूध देईल. विकताना जरी म्हणलं तर मी सांगून विकू शकतो की ह्या एवढ्या लिटर दूध देईल, ह्याची माझी गॅरंटी आहे. फक्त तुम्ही मॅनेजमेंट चांगलं ठेवलं पाहिजे. तर बरेच जण दुग्ध व्यवसाय करतात, कालवडी सांभाळतात किंवा गायी सांभाळून त्यापासून दुग्ध व्यवसाय करतात, दुग्ध उत्पादन घेतात. तर तुम्हाला हा व्यवसाय कसं काय परवडतो? कालवडी सांभाळणं आणि दुग्ध व्यवसायामध्ये फरक भरपूर आहे, तुम्हाला काय वाटतं? आता साधारणपणे जर मी माझ्या गोट्यात जर तुम्ही विकत जर सर्व धरलं तर 50 ते 60 हजार रुपये खर्च होतोय. पण जी माझ्या कालवडी जे तयार होतात त्या चांगल्या क्वालिटीचे आहेत. साधारण म्हणजे आता जर दर वाढला आहेत, आता काय उन्हाळ्या पण म्हणतात की 40 रुपये पण दर जाईल. तेवढा जर दर गेला तर माझी कालवड 1.5 लाख जर फोटोच विकल, 1.5 ते 2 लाखाच्या आसपास अशा कालवडीत नाही क्वालिटीच्या. त्यामुळे 50 ते 60 हजार खर्च केला तर आरामसे परवडते. जर एखाद्याला गायीचा गोठा करायचा असेल तर त्यांनी कालवडीपासून केलं पाहिजे का गायीपासून केलं पाहिजे? आता ज्याचा ज्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण मी तुम्हाला सांगायचं झालं तर सुरुवात करताना 1-2 गायी घ्या आणि परत 2-3 कालवडी घ्या सुरुवातीला. त्या 2-3 कालवडी गाभण घ्या, परत अजून 1-2 कालवडी भरा. म्हणजे असं जर एकदाच तुम्ही आता माझ्यासारखं, आता माझ्यापाशी 2च गाय आहेत आणि माझ्यापाशी 10 कालवडी आहेत, ते काय मी एकदाच केलेलं नाही, असं थोडं करत गेलेलं आहे. आणि 2-3 कालवडी गाभण गेल्या, आता अनुभव तर नसणारच आहे सुरुवात करताय म्हणजे. त्या 2-3 कालवडमध्ये काय अडचण येईल त्याला तुम्ही त्यातून सामोरं जावा, ती कालवड गाभण घालवा. जर गाभण नाही गेली तर त्याच्यावर ट्राय करा पूर्णपणे. ते गाभण गेल्यावर दुसऱ्या 2-3 कालवड घ्या अजून, असं करत रुटीन करून जाऊ शकता आणि अनुभव येत राहील. जरी लॉस झाला तर आता 1-2 कालवडीत काय असं मनावाचं लॉस होणार नाही. बरोबर. ह्यांच्या कालवडी संगोपनातून तुम्हाला वर्षातून किती नफा मिळतो? वर्षातून म्हणाल तर आता नफा तर वाढत चाललाय. जवळजवळ आता म्हणलं तुम्हाला की 3 ते 4 वर्षापासून करतोय. पहिल्या वर्षी मी 1-2 लाख रुपयाच्या विकल्या काही, दुसऱ्या वर्षी जवळपास 4 ते 4.5 लाख रुपयाची विकल्या आणि दुसऱ्या वर्षी माझ्यापेक्षा 5 ते 6 गायी होत्या. पण आता साधारण 10 कालवडी आहेत, 12 कालवडी आहेत आणि 2 गायी. तर तुम्ही ह्या वर्षी जर कमीत कमी म्हटलं तर 8-9 लाख रुपये तर आरामात होऊन जातील. आणि शेणखताचं वेगळं. बरोबर आहे. साधारण तुम्ही 7 ते 8 लाख रुपये वर्षाकाठी धरू शकता. आणि आता पुढे जाऊन असं वाढत जाणार आहे, कारण की आता मी वाढवतो पुढे जाऊन. पुढचं नियोजन काय आहे तुमचं? पुढचं नियोजन म्हटलं तर तसं माझं आता नियोजन आहे एक 10 ते 15 गायी आणि त्याच्या मागे 5-6 कालवडी जर समायल्या. आता मेन प्रॉफिट म्हटलं तर गायीतच आहेच, पण गायीत कसं 10 दिवसाला येत राहते. ती कधी यांना तुम्हाला 20, 30, 40, 50 पेमेंट येतं. म्हणजे कालवडी जर तुम्ही 5-6 जर कालवडी संगोपन केला तर कालवडी ठेवायच्या आणि गाय विकायच्या. बरोबर. वर्षाकाठी जर तुम्ही 5-6 गाय विकल्या तर 3-4 लाख रुपये ते राहतात आणि हे तर रोटीन तर चालू राहते दुधाचे. तसंच नियोजन आहे पुढे जाऊन. ह्या संगोपन करताना तुम्हाला जास्त वेळ द्यायची काही गरज लागत नाही. सकाळी फक्त थोडासा टाइम देणे, दिवसभरात चारा एकदा सकाळी टाकला म्हणजे नंतर याला सकाळी उठूनच बघायचं. त्यामुळे जास्त काय तुम्हाला त्यामध्ये त्रास नाही. तुम्ही दुसरं वैयक्तिक कामं पण बघू शकता. तर गोट्याचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे तुम्ही? गोट्याचं नियोजन म्हणलं तर पहिला आपला बंदिस्त गोटा होता. साधारणपणे तुम्ही मागे बघू शकताय. ह्या साईडला 7 ते 8 कालवड बसू शकतात आणि बाहेरल्या साईडला 7 ते 8 कालवड बसू शकतात. आणि 25 बाय 25 शेड आहे आपलं ते. आणि परत आपण आणि स्पेशल कपा केलेला आहे तो, ते लहान कालवडीचा कप्पा आहे. साधारण 10 ते 11 महिन्याच्या कालवड आतल्या कालवड्या आहेत. आपला एक टाइम चारा आहे, त्यामुळे त्या ज्या लहान कालवड्या आहेत त्यांना खायला टाइम लागतो आणि जे बाहेर मोठ्या कालवड्या आहेत ते एकदाच खाऊन टाकतात सगळं. म्हणजे असं त्यामुळे आपण वेगळा कप केला आहे. पुढे जाऊन आपलं नियोजन आहे तर मागे त्यांना मुक्त असं सोडत नाही का तुम्ही? सकाळी पाण्याला तेवढं सोडतोय सकाळी संध्याकाळ. तर आपल्याला नियोजन आहे पुढे जाऊन ते जे शेण आहे मागं ते उचलून बाहेर असं करणं, लहान कालवडीच करायचं कप्पा वेगळा. आणि जे हा गोठा आहे ते 1 गुंठ्याच्या आसपास गोठा आहे, मुक्त गोठा. म्हणजे साधारणतः एवढ्यासाठी किती जागा गेलेली आहे तुमच्या एवढ्या गोठ्यासाठी? हा तसं सगळं मिळून 1.25 गुंठा ते 1.5 गुंठा असेल. काय असं करेक्ट मोजलेलं नाही, असेल तेवढं. बरोबर. तर तुम्ही ह्यातलं शेणखत वगैरे किती दिवसाला उचलता तुम्ही? याचं शेणखत तसं पावसाळ्यात तर डिले उचलतो आणि उन्हाळ्यात थंडीत तर काय उचलायची असं गरज नाही. जेव्हा गरज आपल्याला राहणार असेल तर चाऱ्याचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे केलेलं आहे? म्हणजे चारा विकतचा आहे का घरचा चारा आहे तुमचा, वैरण वगैरे? चारा 99% तर विकत घ्यायचं नाही. आपण 1 एकर क्षेत्र ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर आपण असं टप्प्याटप्प्यानं चारा करतो आहे. त्यामध्ये काय काय वापरता तुम्ही? त्यामध्ये मेगासूट आहे आणि मक्याचा चारा आहे आणि नेपियर. तसं कंदाडाचा चांगला म्हणजे फायदा आहे त्याचा. बिना कणसं काढून नाही म्हणावं बेनिफिट त्याचं. आपण कंदाड सोबतच करतो, मुरगाशी करतो आणि असं हाय असं बी करतो. मुरगास केलं तर जास्त बेनिफिट आहे, कारण की एकसारखी कंटिन्यू चिकातली मका मिळत राहते. जर तुम्ही असं जर किती जर नियोजन केलं तरी म्हणावं असं चिकातली मका जाणार नाही कालवडींना. सुरुवातीला जर आता समजा एक 10 गुंठ्याचा प्लॉट केला तुम्ही, 10 गाय असल्या, सुरुवात जेव्हा कराल
तेव्हा नुसतं तुरत पडल्या जेव्हा तुम्ही सुरुवात करणार बरोबर. परत ते चिकात येणार ते चिकात फक्त 8 दिवस राहते लय जास्त दिवस राहत नाही परत चिकात गेलं 8 दिवस गेले परत ते निभार होत जाणार बरोबर आहे. आणि मनावास दूध कंटिन्यू राहणार नाही किंवा बॉडी स्कोर मनावास राहणार नाही कमी जास्त होणार. तेच चुकते शेतकरी मित्रांचं कारण की मुरघास जर केला मुरघास तर मी इथं पुढे कंटिन्यू करत आहे आता एक 5 टन केला होता अजूनही करणार आहे पुढे जाऊन आणि मनावाची तब्येत राहील जर कंटिन्यू जर मुरघास केला तर मेंटेन राहील आणि जर असं म्हणलं तर राहणार नाही मनावास. आणि मुरघास केल्यावर कसं त्यांच्या जनावराला सवय राहते की आपलं असं चारा कंटिन्यू राहिल्यामुळं त्यांना डायजेस्ट व्हायला बी जास्त त्रास होत नाही. जर चारा कंटिन्यू बदलत राहिला तर डायजेस्ट व्हायला अडचण येते आणि त्यामुळे बॉडी स्कोर चांगला बनत नाही. बरोबर आहे. आता मला बरेच कॉल येतात की आम्ही एवढं टाकतो तरी हे होत नाही तयार नाही खराब आहे तो सारखं ओरडते तर त्यांनी चारा कंटिन्यू एकसारखा ठेवला पाहिजे. बाबा आज 8 वाजता टाकला उद्या 12 वाजता टाकला उद्या 4 वाजता टाकला तसं न करता आता एक टाइम तर सगळ्याला तर जमणार नाही. बरोबर आहे. एक टाइम 2 टाइम तर चांगला आहे तसं काय 2 टाइम बी अडचण नाही. पहिलं माझ्यात बी गोट्यात 2 टाइमच होते. जर एक टाइम करू शकता त्यांनी नक्कीच करा आणि एक टाइम जर करत असला तर मुक्त गोठा गरजेचा आहे. आता जर बांधून असेल तर ते एकदाच ते 15-16 किलो खाते त्याला पचणार नाही. बांधून एका जागेला आणि त्याला सगळ्याच मुक्त गोठा करावा एक टाइम जर करत आहेत नाही तर 2 टाइम करा. 2 टाइमात बी बरेच फायदे आहेत. धन्यवाद. तुम्ही एवढा तुमचा मौल्यवान वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. मित्रांनो आजची माहिती आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो आज आपला मित्र आहे यांचा प्रवीण डेअरी फार्म चॅनल आहे आणि या पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन माहिती घेऊन.